आमचा खासदार होण्याचा मुद्दा मेन मराठी आम्हाला जे जरांगे पाटील जी सांगतील त्या पद्धतीने आम्ही जरांगे पाटलांनी काहीही निर्णय न घेण्याचं सांगितलंय राजकीय तरी पण ते आम्हाला सांगणार ना मराठी समाजाला जे काय ते सांगतील त्या पद्धतीने कसं सांगणार ते मेसेज गुप्त. प्रथमतः आम्ही मराठा आरक्षणाला जो सहमत करीन त्याला आम्ही मतदान करू. दुसरं बजरंग बापासून यांना दुय्यम स्थान देऊन त्यांना मतदान करू पण याच्या व्यतिरिक्त नाही करू शकत. म्हणजे आतापर्यंत आम्ही भाजपला मतदान केलं आतापर्यंत ह्या वेळेस आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे शरद पवार गटाच्या उमेदवाराला निवडून देणार आहोत. खासदार बजरंग बाप्पा सोनवणे कशामुळे याच्या मागचे जे खासदार झाले त्यांनी आमच्या गावाला काय कुठलीच मदत नाही शासकीय नाही का कुठल्या योजना गावात 10 वर्षात फंड तर जाऊ द्या पण गावाला भेट पण नाही. 10 वर्ष झाले ते खासदार आहेत. 10 पाठोदा तालुक्यात म्हणजे बीड जिल्ह्याच्या पाठोदा तालुक्यातील अमळनेर या गावामध्ये आहे. कशा प्रकारची लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे म्हणजे काल जे आहे ते महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झालेली आहे. एकदाची फार मोठी चर्चा होती पंकजा मुंडे यांच्या विरोधामध्ये कोण निवडणूक लढणार लोकसभेसाठीची आणि महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. ज्योती मेटे यांचा पत्ता कट झालेला आहे. पुन्हा बजरंग सोनवणे यांना उमेदवारी मिळालेली आहे. बजरंग सोनवणे यांनी थेट गाठीभेटीत दौरासुद्धा सुरू केलेला आहे. अमळनेरकरांचं काय म्हणणं आहे कोणाला ते खासदार म्हणून पाहतायत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा तुमचं मराठी महाराष्ट्रमध्ये स्वागत आहे. कोण खासदार व्हावा असं तुम्हाला वाटतं दोघांपैकी? आमचा खासदार होण्याचा मुद्दा मेन मराठी आम्हाला जे जरांगे पाटील जी सांगतील त्या पद्धतीने आम्ही जरांगे पाटलांनी काहीही निर्णय न घेण्याचं सांगितलंय राजकीय तरी पण ते आम्हाला सांगणार ना मराठी समाजाला जे काय ते सांगतील त्या पद्धतीने. कसं सांगणार ते मेसेज गुप्त येते आम्हाला मेसेज बिसेज सगळे लाईव्ह चालू आहे त्यांचे आम्हाला भेटते ऐकायला भेटते दररोज सांगतील त्या पद्धतीने. कोण असणार आहे मग तुमचा जर तिसरा उमेदवार कोण असणार आहे मग पंकजा मुंडे नसतील बजरंग सोनवणे नसतील तर कोण असणार? मराठी समाजामधून त्यांचे जे समजा सगळ्याच्या ह्याच्यातून जे काय ते निवडतील त्यांच्यापर्यंत आमच्यापर्यंत बातमी आली आम्ही त्यांच्या पद्धतीने आम्ही सगळं करणार. म्हणजे फक्त मराठा समाजाचा उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचा खासदार? तसं काही नाही कारण जरांगे पाटील फक्त मराठी समाजाला धरून चालले असा काही विषय नाही. त्यांनी सगळ्यांना धरून चाललेले आहेत आणि ते सगळ्यांच्या बरोबर सगळ्या पद्धतीने आमचा फक्त मुद्दा आमच्या आरक्षणाचा त्यांनी फायनल करावा आणि ते म्हणतील त्या पद्धतीने आम्ही सगळं करणार. म्हणजे ते जे जो उमेदवार देतील त्याला तुम्ही मतदान करणार आहे 100%? कोण खासदार होईल पुढ्या बोला कोण खासदार होईल? प्रथमतः आम्ही मराठा आरक्षणाला जो सहमत करीन त्याला आम्ही मतदान करू. दुसरं बजरंग बापासून यांना दुय्यम स्थान देऊन त्यांना मतदान करू पण याच्या व्यतिरिक्त नाही करू शकत. म्हणजे फक्त मराठा आरक्षणाचा जो काही प्रश्न कोणी सोडवेल आता बजरंग सोनवणे एखादा तुम्हाला शब्द देऊन टाकला तर आम्ही त्यांचा शब्द पाळून त्यांनी आमच्या शब्दाला जर महत्व दिलं तर आम्ही त्यांच्या शब्दाला महत्व देऊ समज नाही दिलं तर नाही देणार समज. उरलेल्या 10-20 दिवसात काय असेल तो निर्णय मग घेऊ समज एकमताने समज काय असेल ते गावाच्या वतीने. थोडक्यात तुम्ही बजरंग सोनवण्याच्या पाठीमागा असं नाही म्हणायचं समज आमच्या मराठा लोक आरक्षणाला जे साथ देईल त्याच्या मागे आम्ही आहेत. आम्ही असं कुणाच्या कुठलाही असो पक्ष कुठला बी असो समज कारण आम्हाला काही असं पक्षाशी काय घेणं देणं आम्हाला तर भाजपवाल्याने फारच फसवलंय त्यांच्या म्हणजे न सांगणे इतकं सुद्धा ही झालं दुर्दैव झालंय की मराठा आरक्षणाच्या बाबतीत फार एकदम त्यांनी एकदम कोण खासदार होईल कोण खासदार होईल दोघांपैकी पंकजा मुंडे का बजरंग सांगू शकत नाही आम्हाला जो शब्द देईल शब्द दोघे देऊ शकतात ते मग कोणावर विश्वास ठेवणार? आम्ही त्यांनी लिहून दिलं बॉन्डवर लिहून दिलं पाहिजे आम्हाला बॉन्डवर लिहून देणार का घेऊन घेणार आम्ही जो कोणी बॉन्डवर लिहून देईल त्याला मतदान करणार. हा बस संप दोघांनी बॉन्डवर लिहून दिलं दोघांना मतदान मग बाधत होईल काय नाही. कोण खासदार व्हावा असं तुम्हाला वाटत? खासदार बजरंग बाप्पा सोनवणे खासदार करायचे यावर. कशामुळे कशामुळे? हे भाजपवाल्यांनी लय लोकांना परेशान केलं. कसं परेशान केलं काय सांगता येईल? आता कुठं त्यांच्या मनाची हुकूमत चालायला लागली त्यांचा मनाचंच काय तर काढायला लागले कुठे कोणत्या पुढाऱ्याला ईडीमध्ये टाकतात कशामध्ये त्यांच्या कडा गेले का इकडं तिकडं गुतीत आतापर्यंत होते? आतापर्यंत आम्ही भाजपला मतदान केलं आतापर्यंत ह्या वेळेस आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे शरद पवार गटाच्या उमेदवाराला निवडून देणार आहोत. शरद म्हणजे बजरंग सोनवणेच्या पाठीमागे बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग सोनवणे चांगला माणूस वाटतो तुम्हाला? चांगला म्हणजे अजून त्याचा तर काही अनुभव आलाच नाही पण त्याला आम्हाला आता दिसण्यात चांगला दिसतो. मागच्या वेळेस उभा होते ना लोकसभेला पण आम्ही त्यावेळेस मी त्याला मतदान नाही केलं ते आता ह्या वेळेस त्याला मतदान करायचं. बजरंग सोनवणे तुम्हाला खासदार पाहिजे? हा बजरंग सोनवणे. आमच्याकडे कोण होईल खासदार? आपला विषय असा आहे आमचं
वन मॅन शो काय हे मराठा आरक्षण, मराठा आरक्षण जो शब्द देईल त्याला आम्ही मतदान करणार. जरांगे पाटलांनी तसं काही सांगितलं नाही, आम्हाला मेसेज येईल ना, गुप्त मेसेज येणार, तसंच गुप्त मेसेज येणार आहे. हो, बजरंग सोनवणेचा मेसेज आला तर? नाही नाही, तसं नाही. पाटील म्हणजे तसं, पाटील म्हणले ह्या पक्षाला मतदान करा किंवा या माणसाला मतदान करा, दगड असू द्या माती असू द्या, आम्ही त्याला मतदान करणार. ज्या माणसाला सांगतील त्याला 100%. दोघांपैकी कोणी नाही सध्या जो ज्यांची लढत? सध्या नाही, सध्या नाही. कोण होईल खासदार? खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. कशामुळं? कशामुळं? याच्या मागचे जे खासदार झाले त्यांनी आमच्या गावाला काय कुठलीच मदत नाही, शासकीय नाही का कुठल्या योजना, गावात 10 वर्षात फंड तर जाऊ द्या पण गावाला भेट पण नाही. 10 वर्ष झाले ते खासदार, 10 वर्ष खासदार झाले तरी सुद्धा अंबळनेर या गाव त्यांना आहे का नाही हे माहीत नाही. त्यांना फक्त त्यांचं स्वार्थ कळतं, त्यांना खासदार फंड खर्च करता आला नाही. आणि हे कसले खासदार होणार आता? आता फक्त बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे काय काम केले काय सांग? काम करू आगर ना करू, माणूसाच्या गोरगरिबाचा माणूस माणूस बदलायचा काय तुम्हाला? माणूस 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 10 वर्ष एकाच माणसाला नाही पाहिजे, बदल व्हायला पाहिजे. बदल युवक आहेत का? युवक आहेत. कोण होणार खासदार? बजरंग बाप्पा सोनवणे. कशामुळे? उसाला चांगला भाव दिला कारखान्यामध्ये त्यांच्या कारखान्याला. हां, आणखी वेगळं आणखी दुसरं काय काम आहे? काहीतरी करीन असं वाटतं. मागचे 10 वर्ष जे खासदार होते प्रीतम मुंडे त्यांचं काही काम नाही सांगतात ना? मग बजरंग सोनवणेच? हां, बजरंग सोनवणे. काय उरत आहेत पटकेवाले बाबा, ते महत्वाचे असतात आणि जुने लोक आहेत. बाबा बोलायला तयार नाही आहेत. आणि काय असते काय म्हणणं तुमचं? बोला, कोण खासदार होईल? खासदार कुणी होऊ नये का? जेव्हा आरक्षण आम्हाला देईन आमच्या पुढे नाताच्या ह्याच्या करता त्याला आम्ही पाठवा. काय असते एखाद दुसरा खासदार जे आहे ते तुम्हाला देऊ? आमदार होऊ दे, किती खासदार होऊ दे, त्यांच्या कामापुरतेच होते. सारं खाल्लं मराठ्याला 200 ने त्यांनी पूर्ण खाल्लं. आता बदल हवाय तुम्हाला? बदल हा म्हणजे त्यांच्या करता ते काय करणार आहेत? मावळाचं बोर दाखिणारच आहेत. पण आम्ही आता चुकणार नाहीत. काय नेमकं करणार? काय करणार? नाही नाही, आम्ही मराठ्याचं आरक्षण आम्हाला पाहिजेच, आमचे मुलं आहेत. कोण होणार खासदार? खासदार सध्या तर काय डोक्यात नाही. ज्या मराठा आरक्षण बाजून सपोर्ट करतील अशा माणसाला आम्ही मतदान करणार. कोण सपोर्ट करेल असं तुम्हाला वाटतं? नाही नाही, जो आता सपोर्ट करतील दिसेल ना पुढे चित्र, कोण सपोर्ट करेल कोणी कसं सपोर्ट पाहिजे तुम्हाला? आता लोक शब्द देऊ शकतात, समाज मिळून सगळा विचार करू ना. आश्वासन देतात निवडणुकीच्या काळामध्ये ते तसं नाही ना. आम्ही समाजाची बैठक घेऊ गावची, गावात सर्वांनी ठरवू कोणाला सपोर्ट करायचं आहे, कोण माणूस आपलं काम करील, कोण इमानदार आहे, कोणी फसवलंय. पाठीमागं जे अहवाल तुम्हाला द्यायला सांगितलं होतं ते तुम्ही दिलेलंच नाही, मग ह्याचं कसं पुन्हा कशी बैठक आता कधी होणार? नाही होणार ना, आम्ही आता बैठक घेणार नाही. कारण पाटील काय म्हणले, अंतर्गत जर वाद निर्माण करण्यापेक्षा तर आपण लोकसभेचं एवढं काही चालत नाही. विधानसभेच्या वेळेस आपण राजकीय पाहू, पण सर्वांनी बैठका घ्या आणि आपल्याला जो सपोर्ट करणार अशा उमेदवाराला पाठिंबा द्या. लोकसभेला चालत नाही असं म्हणून चालत नाही, कारण कायदा लोकसभेला होतो. नाही ना होतो, परंतु आपला एक माणूस तिथं टिकत नाही. असे अनेक खासदार आहेत त्यांना एक वेळच भेटत नाही बोलायला. परिवर्तन घडवण्यासाठी काही वेगळी पर्याय करायला पाहिजे ना. पर्याय मग आमच्या समाजाच्या बाजूने आम्ही जाणारच आहेत ना. समाजाची एक बैठक घेणार बा हा माणूस आहे त्या बाजूने आम्ही जाणारच आहेत ना. पक्षाची तर काहीच नाही. वृद्ध बाबा आहेत पटकेवाले, त्यांचं फार महत्व असतं जुन्या काळातले ते, आणि लोक फार जवळून ओळखतात त्यांना. बाबा कधीपासून तुम्ही मतदान करताय काय सांगता येईल का? नाही सांगता येईल. कोणाला मतदान करताय? हा मतदान करतो, पण किंवा ह्याला दिलं त्याला दिलं असं आपल्याला त्या नेत्याचं नाव काय सांगत? नाव नाही सांगायचं तुम्हाला, काय पक्ष सांगायचं? हा मतदान दिलं. आता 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 कोणासोबत राहणार तुम्ही? बजरंग सोनवणे की पंकज मुंडे? आता आम्ही मराठा आरक्षणजी आम्ही त्यांच्या पाठीमागे. कोण मराठा आरक्षण देऊ शकता असं तुम्हाला? मराठा आरक्षण कोण देऊ शकता असं? मराठा आरक्षण देईन. इकडे संमिश्र प्रतिक्रिया आहे. बजरंग सोनवणे यांच्याकडे झुकत माप आहे, मात्र बजरंग सोनवणे यांनी जर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये काही प्रश्न उपस्थित केले किंवा मग देण्यासाठीचे काही प्रयत्न केले तर त्यांच्या पाठीमागे उभे राहू. पंकजा मुंडे यांच्या भगिनी होत्या 10 वर्षे पाठीमागच्या काळामध्ये, त्यांनी कुठल्याही प्रकारची विकास कामं केलेली नाहीत. अमळनेर हे गाव त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे की नाही असा सवाल आम्हाला पडलेला आहे असं येथील नागरिकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी पंकजा मुंडेंची वाट अडचणीत दिसते. मराठा विरुद्ध ओबीसी जो आहे तो वाद या ठिकाणी लागलेला आहे, आणि तो वाद कशा प्रकारे चालतो
निवडणुकीमध्ये कशा प्रकारे त्याचा इफेक्ट होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत आणि त्या गोष्टी आपण पाहत असताना निवडणुका आणि मतदार यांच्यामधली जी काही संबंध असतात ते संबंध जे आहेत ते विकासाशी जोडलेले असतात आणि विकास झालेला नसल्यामुळे जे काही पूर्वीचे लोक आहेत जे पूर्वीचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर या ठिकाणी जे आहे ते नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांची वाट जी आहे ते खडतर होत असताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, मराठी महाराष्ट्र न्यूज, अमळनेर, पाटोदा.